उन्हाळी धमाका ऑफर श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड कुडाळ. सुझुकीच्या दुचाकी खरेदीवर आता मिळवा विक्रमी लाभ. ग्राहकांसाठी घेऊन आलो आहोत विशेष उन्हाळी सवलती, आकर्षक फायनान्स योजना, गाडीच्या किमतीवर 100% कर्ज उपलब्ध, नो हायपोथिकेशन सुविधेसह, व्याजदर फक्त 5.99% पासून सुरू. ऑफर 1 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 पर्यंत वैध. नियम व अटी लागू. वालावल ते चिंचवण कवठी रस्त्याची झालेली दुरावस्था व प्रशासनाचं दुर्लक्ष याविरोधात मंगळवारी ग्रामस्थांचा उद्रेक पाहायला मिळाला. पाहूयात. बजेटमध्ये मंजूर नाही ना, मग पुढा मला कुठे काय घेतली मला सांगा. गरज कुठे होती? शासनाने गरज तिथे काढायला पाहिजे ना, तिथे गरज होती का? असं नाही ना, कुठे पैसे घालू नका ना. तुम्ही आधी रस्ता बघितला, हा रस्ता बघितला का? काय माहिती तेव्हा बघितला. ठीक आहे, तुम्हाला इथे माहिती आहे का? 2 गणित आहे बरोबर ना. वारंवार आता मी MDF मधलं पत्र दिले बाबा मिळून दे. मी तुम्हाला सांगितलं, ऐकून घ्या. खड्डे भरून खड्डे भरण्याची दुसरी पद्धत आहे. पुण्यामध्ये खड्डे भरण्याची पद्धत जसं एक कार्पेट मारतो त्या पद्धतीने मारलं. हे काय झालं? कार्पेट इकडे फक्त थोडं गाड्या प्रमाणात जात तुम्ही खड्डे किती भरा राहणार, कारण ते खड्डे सकाळी भरले की संध्याकाळी परत तसेच खड्डे दिसतात. वाईट गोष्ट. आता किती वर्ष जवळ आलाय, मला सांगा, लोकांनी गणपती आपले कसे न्यायचे? रस्त्याला निधी मिळत खड्डे भरले. आता जानेवारीला झाले किती महिने ते सांगा ना. पुन्हा खड्डे भरायचे. व्यापारी आहे, हे सांगतो त्यांना व्यापार करून आपलं म्हणजे जायचं असतं सामान्य. कसं नाही सर्कस करीत नेतात. त्यांना एक राऊंड आपण टू व्हीलरने मारायचंय. पावसात तर एवढी परिस्थिती वाईट होती. अधिकाऱ्यांना टू व्हीलरने घेऊन जायचं रस्त्याने. आता सांगतो तुम्ही साहेब गाडीवरती बसायचं टू व्हीलरने आणि आपण कवठेपर्यंत फिरून यायचं. रस्ते बघा तुम्हाला. फोर व्हीलर मध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे तो. या ठिकाणी पंचायत समिती सदस्य अर्चना बग्गे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन पुकारलेलं होतं. कारण या ठिकाणचा कवठी, चेनवन, वालावल व नेरूर हा रस्ता खड्ड्यामुळे तिथे झालेला आहे आणि भविष्यात येणाऱ्या गणपती सणाला लोकांची जाण्या येण्याची व गणपती नेण्याची प्रचंड मोठं तफावत आहे. त्यामुळे या ठिकाणी आज जे आंदोलन पुकारलं त्या आंदोलनाला आज आम्ही इथले डेप्युटी शिंदे साहेब असतील, इंगोले मॅडम असतील किंवा अधीक्षक अभियंता असतील बांगुल साहेब यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासित केलं की पुढील जे काही खड्डे पडले ते पॅच भरण्यासाठी आम्ही आपत्ती विभाग किंवा पूरग्रस्त म्हणून आपल्याला निधी देऊ व रस्ता आहे तो सुस्थितीत करून देऊ. या कारणामुळे या इथे आम्ही आंदोलन आमचं स्थगित करत आहोत. वालावल कवठी चेनवण ग्रामस्थांचा